विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा सपोर्ट हवा आहे. कशासाठी हे मला तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. आता बरेच जण म्हणतात की 2003 ची बॅच अनलकी. ओके, तसं नाही आहे बाळांनो. तुमची बॅच उलटं बऱ्यापैकी लकी आहे. का? तुम्हाला नेक्स्ट इयरला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळणार आहे आणि तोपर्यंत 100% सगळी परिस्थिती ओके होणार आहे. तुम्ही जर रिपोर्ट्स बघितले ना, ज्यांनी वॅक्सिन घेतलंय, ओके, ज्यांनी वॅक्सिन घेतले त्यांचा मृत्यू होण्याचा दर ऑलमोस्ट नाहीच आहे. त्यातले पॉझिटिव्ह होण्याचा रेट तर अतिशय कमी आहे. याचा अर्थ हे जे वॅक्सिन आहे ते प्रभावी आहे. ओके, त्याच्यामुळं बऱ्याचसा प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होणार आहे. मग तुम्ही लकी आहे बाळांनो. खरं म्हणजे गेल्या बॅचला खूप प्रॉब्लेम आहे आणि मला त्याविषयीच तुम्हाला बोलायचं आहे. गेल्या वर्षीच्या बॅचमध्ये मुलांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलंय, लाखो रुपये फी भरले. काय कशासाठी फी भरली? ट्युशन फी. ओके, मान्य आहे, ऑनलाईन का होईना लेक्चर्स मिळालेत. ओके, ट्युशन फी बद्दल काय हरकत नाही. पण लायब्ररी, ओके, लॅब, बाकीच्या काय ॲक्टिव्हिटीज यांचे जे चार्जेस घेतले गेले, आता मुलांच्या हॉस्टेलचे पण चार्जेस घेतले गेलेत, लक्षात घ्या. ओके, राहिलेत का तेवढे दिवस मुलं? नाही आहेत. काही वर्षभराचे पैसे भरलेत. बरं, याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. कुणीतरी उठवला पाहिजे. बरोबर आहे ना? सांगा बघू. आणि जो आवाज उठवेल त्यांना सपोर्ट दिला पाहिजे. आता बऱ्याच जणांना वाटेल काय होणार आहे, काय फरक पडणार नाही. बाळांनो, फरक पडतो. लक्षात घ्या. छोट्या छोट्या गोष्टीतून ही गोष्ट पुन्हा वाढत जाते. बरं, इथं मग मला आता मेन्शन करायचं आहे यश चव्हाण आणि श्रीतेज काळेबद्दल. यांच्याशी मी कालच बोललोय. ओके, त्यांनी मला सांगितलं त्यांनी एक ईमेल किंवा ट्विट करून ते शिक्षण मंत्र्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचवणार आहेत. लक्षात घ्या, काहीतरी फरक पडेल. बरं, या मुलांना सपोर्ट पण देणं गरजेचं आहे ना. सध्या तरी 1,500च्या आसपास मुलांचा सपोर्ट आहे. खूप संख्या कमी आहे, मान्य आहे. पण हळूहळू तुमच्या सपोर्टमधून म्हणजे 2020च्या बॅचच्या मुलांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे. ओके, एक लक्षात घ्या, त्या मुलांसाठी चांगलं डिसिजन घेतलं की आपल्या बॅचला फायदा आहेच ना. म्हणजे 2003 ची जी बॅच आपण म्हणतोय ना, तिला फायदा होणारच आहे. ओके, मग तुमच्या लक्षात आलं का? मग या दोघांना आपला सपोर्ट पाहिजेच. लक्षात घ्या, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय त्यांच्या ग्रुपची, म्हणूया आपण. तो ग्रुप जॉईन करा, त्यांना सपोर्ट करा. मग ते ईमेल करत असतील, ट्विट करत असतील, त्यांच्या दोघांचे नंबर पण मी तुमच्याबरोबर शेअर करतोय डिस्क्रिप्शनमध्ये. त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन ऑन. प्लीज बाळांनो, सपोर्ट करा गरजेचा आहे. एक लक्षात घ्या, क्रॅश कोर्सची फी पण माझी ऑलमोस्ट 3,300 मी घेतोय. ओके, सीईटी होईपर्यंत तो क्रॅश कोर्स घ्यायचा. मला माहिती आहे 3 ते 4 महिने मला तो घ्यावा लागणार आहे. पण एवढी सुद्धा फी अफोर्ड करू शकत नाही अशी मुलं आहेत की ज्यांना मी फी कमीमध्ये दिलेला आहे. पण मेन पॉईंट काय, मग इंजिनिअरिंगची फी तर लाखो रुपये आहे. अजून 1 वर्ष झालं नाही, काय झालंच नाही, सगळं ऑनलाईन चाललंय. तोपर्यंत कॉलेजमध्ये आता सेकंड इयरची फीची मागणी होणार आहे. ओके, मग अशा वेळेस कुणीतरी आवाज उठवला पाहिजे. बरं, फक्त हे इंजिनिअरिंगसाठी नाही आहे, हे दोघांचे एफर्ट्स घेतात, सगळ्या स्ट्रीमसाठी चालतंय. लक्षात चाललंय त्यांचं, म्हणूया आपण. मग प्लीज सपोर्ट द्या. ओके, बरं, मला सांगायचं आहे काय बघा, मग या दोघांच्याकडं एक आहे लिडरशिप क्वालिटी, म्हणूया आपण. मला तुम्हाला सांगायचं आहे की इंजिनिअरिंग करून लाखोचे पॅकेजेस मिळवण्यासाठी आपल्याला ती ॲबिलिटी पाहिजे. टीमवर्क, लिडरशिप क्वालिटीज या खूप महत्त्वाच्या आहेत. मग इथं मी दोघांचा उल्लेख करतोय बघा. प्रथमेश पोळ साताऱ्यातील आहे, PICT मध्ये आहे आणि बेस्ट त्याची एक टीम त्यानं तयार केली, बी द चेंज, आणि मी त्या टीमचा एक मेंबर आहे. आम्ही काय करतोय, पहिली गोष्ट स्वच्छता. ओके, एखादा परिसर, तिथली स्वच्छता, इथून सुरुवात झाली. त्याच्यानंतर मला सांगतो ब्लड डोनेशन कॅम्प. एकदा नाही तर 2 वेळा, ते पण सक्सेसफुली अरेंज केलाय. मग प्रथमेश बरोबर मी आहे, मान्य करतो, ठीक आहे. पण त्याच्यावर आणखीन कोण आहेत? त्याच्या कॉलनीतली आसपासमधली सगळी मुलं, छोटी छोटी. मग ते 5th मधले असतील, 10th मधले. सध्या बंद आहे कोविडच्या कंडिशनमुळं. पण मग आनंदानं मला इथं उल्लेख का करू वाटतो इथं, कारण त्यानं त्या मुलांना पण बदलवलंय. माझी तुमच्याकडनं तीच अपेक्षा बाळांनो, लिडरशिप क्वालिटीज डेव्हलप करा. ओके, एक टीम तयार करा आणि चांगलं काम करा. बघा, सगळीकडे तुमचं कौतुक होईल. मला जर जमलं, पॉसिबल झालं एडिट करायला, तर प्रथमेशच्या टीमनं, म्हणजे आमच्याच टीमनं केलेले काम, त्याचे काही फोटोज आहेत. जमलं तर मी व्हिडिओच्या शेवटी शेअर करेन. ओके, नाही तर डिस्क्रिप्शनला जमलं तर बघेन ना, जमलं तर. त्यामुळे फोटो नसेल तर चिडू नका. आता श्लोक हिंगे, ओके, हा माझ्या क्रॅश कोर्सला गेल्या वर्षी जॉईन नव्हता, पण त्याचा सपोर्ट होता म्हणूया आपण, किंवा तो व्हिडिओ बघायचा, कॉमेंट असायचे, अजून पण असतात. याचं नाव मी का लिहिलं मी तुम्हाला सांगतो. हा पण PICT मधीलच आहे. तुम्हाला कदाचित माहित नसेल बाळांनो,
की PICT मधील एका मुलाचा ऍक्सिडेंट झाला काही महिन्यापूर्वी, वडिलांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला, मुलगा खूप सिरियस होता, औषध म्हणजे काय ऑपरेशन्स वरती लाखो रुपये खर्च येणार होता, आला सुद्धा. ओके, एकतर वडिलांचं निधन, मुलगा एकदम ICU मध्ये कोमामध्ये म्हणूया आपण, काय अवस्था असेल. पण बाळांनो, श्लोक हिंगे PICT मध्ये आहे, PICT मध्ये पण त्याचे पण सिनियर आहेत, त्यांनी ते ड्राईव्ह हे केले म्हणूया आपण, ठीक आहे, डोनेशनसाठी म्हणूया आपण, आणि त्यांनी तेवढे पैसे जमा करून दाखवले. मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, माझ्यापर्यंत जेव्हा ही न्यूज पोहोचली, ओके, तेव्हा मी सुद्धा विचार केला की आपण युट्यूबवर ही गोष्ट सांगूया का. ओके, तेव्हा इकडून माझ्या लक्षात आलं किंवा मला माहिती मिळाली की नाही, गरजेपुरतं काम झालेलं आहे, आता डोनेशनची गरज नाहीये, म्हणजे अतिशय प्रामाणिकपणा पण आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, कारण हा सुद्धा याच्यामध्ये सुद्धा लिडरशिप क्वालिटीज आहेत. त्याचबरोबर योशित तापर लिहिलं नाहीये ना मी, तो देखील जेव्हा कमेंट बॉक्समध्ये बघा बघा मुलांचे डाऊट तो देखील क्लिअर करतो. ओके, फार छान वाटतं. माझी तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की एक लिडरशिप क्वालिटीज आपल्यामध्ये डेव्हलप व्हायला पाहिजेत. ओके, आणि सगळ्यात शेवटी मला यशबद्दल पण थोडंसं बोलायचंच आहे. आम्ही काय डिसाईड केलंय हे तुम्हाला मी सांगतो. प्रत्येक रविवारी आम्ही तुम्हाला एक मॉक टेस्ट प्रोव्हाइड करू. सध्या 3 टॉपिक असणार आहेत, त्याचं पण प्लॅनिंग मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ओके, त्याचा फोटो किंवा काय असेल, आठवड्याचं प्लॅनिंग पण असेल. आज पण टेस्ट आहे ऑसिलेशनची, आणि रविवारी सध्या 3 टॉपिक घेतलेत आम्ही, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स. ओके, चा एक टॉपिक घेतलाय म्हणूया आपण. पण नेक्स्ट मला त्या टॉपिकची संख्या वाढवत न्यायची, 2-2, 3-3, 4-4 टॉपिक. बाळांनो, तुम्हाला इतकी सवय लागणार आहे, आणि माझी इच्छा आहे जास्तीत जास्त मुलांनी रजिस्टर करा, फ्रीच आहे ते. ओके, मग क्रॅश कोर्समध्ये सगळ्याच मुलांसाठी या टेस्ट मी कंपल्सरी द्यायलाच लावणार आहे, लक्षात घ्या. प्लस ॲप सोमवारपासून त्याच्यावर टेस्ट असणार आहे, ते वेगळे असणार आहेत. पण हा फ्री प्लॅटफॉर्म आहे ना, बरं याच्यासारखे अनेक आहेत आणखी, त्या पण मी डिस्क्रिप्शन जमलं तर लिंक तुम्हाला प्रोव्हाइड नक्की करेन, लक्षात घ्या, फ्री आहे, तुम्ही त्याचा फायदा करून घ्या. ओके, अभ्यासात सतत राहिलं पाहिजे, दुसरा कुठलाही चुकीचा विचार मनात आणू नका. ओके, एक लक्षात घ्या की फिजिक्सची फॉर्म्युला सिरीज आपली सुरूच आहे. सिंपल पेंड्युलमचा काल मी व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केला होता, बरोबर आहे, म्हणजे तो बऱ्याच मुलांना आवडला. पण एक लक्षात काय आलं की जास्तीत जास्त मुलं अजून अभ्यास करत नाही आहेत. आज तर 1 मे आहे बहुतेक. ओके, महाराष्ट्र दिन, बरोबर नाही सांगा, सगळ्यांना त्याच्या हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे अगोदर द्यायला पाहिजे होत्या, पण आज 1 मे एक वेगळ्याच कारणामुळे आणखी तुम्ही एकदम एक्सायटेड आहे. तुम्हाला माहिती आहे आज कुठलीतरी महत्वाची मॅच आहे तुमची कदाचित, त्यामुळे कॉमेंट पण असे आले 1-2 की देत जमलं तर बघा सुट्टी द्या, रविवारी ऍडजस्ट करा क्रॅश कोर्स. सुट्टी तर रविवारीच देणार आहे मी, आज क्रॅश कोर्स घेणारच आहे, लक्षात घ्या. मॅचेस तुमची संध्याकाळी असेल ना. मेन पॉईंट काय की मॅच पाहिजे, ठीक आहे, तेवढी एक्साइटमेंट आहे, तुम्ही कट्टर सपोर्ट असणार आहे, एक तर एका टीमचे नाही तर दुसऱ्या टीमचे. ओके, पण मेन काय, अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. एक लक्षात घ्या की हे जे मी बोललो तुम्ही हे ऐकून घेतलं, तुमचा आभारी आहे. पण ठरल्याप्रमाणे या लेक्चरमध्ये सुद्धा मला ना एखाद दुसरा CETचा पॉइंट मला क्लिअर करायचंच आहे, तुम्ही आता लगेच करतोय. आज मी तुम्हाला हाफ लाईफ ही कन्सेप्ट घेणार आहे. सगळ्यांना माहिती आहे की हाफ लाईफ म्हणलं की हा फॉर्म्युला की हाफ लाईफ इक्वल्स टू 0.693 अपॉन, आता केमिस्ट्री असेल तर K रेट कॉन्स्टंट, फिजिक्स असेल तर लॅम्बडा DK कॉन्स्टंट. ओके, एक गोष्ट लक्षात घ्या की हा एक फॉर्म्युला CET 3 वेळा रिपीट झाला. ओके, हाफ लाईफ इज गिवन बाय फॉर्म्युला विचारलाय. 8 ते 10 प्रॉब्लेम असे आहेत की कॉन्स्टंट तुम्हाला देतील, हाफ लाईफ विचारतील, किंवा बऱ्याचशा न्यूमेरिकल मध्ये हाफ लाईफ तुम्हाला दिलेला असतो, त्याच्यावरून Kची व्हॅल्यू काढ लागते. कारण नेक्स्ट फॉर्म्युला पण तुम्हाला माहितीच आहे, तो T इक्वल्स टू, तुम्हाला माहिती आहे T इक्वल्स टू 2.303 अपॉन की, आता हे केमिस्ट्री मधलंच घेतोय आपण, लॉग टू द बेस 10 A0 अपॉन AT. हा सुद्धा फॉर्म्युला 2 ते 3 वेळा विचारलाय, म्हणजे 34-40 PYQs आहेत 2019 पैकी, आणि त्यातले 4 वेळा तर हेच फॉर्म्युले 4 ते 5 वेळा लक्षात घ्या, म्हणजे फॉर्म्युले विचारतात, ते जाऊ दे. खरं हाफ लाईफ मला तुम्हाला हिंट द्यायच्यात CET साठी, बघा हा समजून घ्या. ही इनिशियल क्वांटिटी आहे म्हणूया आपण. एक काम करूया आपण, 1 केव्हा घ्यायचं, पर्सेंटेज मध्ये विचारलं तर आपण पर्सेंटेज घेणार आहे. सध्या मी 1 कन्सिडर करतोय. मग जेव्हा एक हाफ लाईफ होणार तेव्हा 1/2 शिल्लक असणार आहेत, आणि 1/2 मी इथं लिहितोय D बरं का बाळांनो, म्हणजे डिसइंटिग्रेट झालेले असणार 1/2. अजून एक हाफ लाईफ म्हणजे जेव्हा 2 हाफ लाईफ कंप्लीट होणार तेव्हा याचं पण हाफ होणार ना, काय होणार मग रे, 1/4 होणार ना, 1/4.
4 होणार. अरे पण 4 म्हणजे 2चा स्क्वेअर ना, म्हणजे 1/4. मग थांबा, तात्पुरतं 1/4 पण 2चा स्क्वेअर आहे, लक्षात ठेवा बरं का, समजून घ्या. मग 1/4 शिल्लक आहे, मग डिसइंटिग्रेट झाले किती, मग 3/4. ओके, डिकम्पोजिशन झालं म्हणजे 3/4 क्वांटिटीचं. अजून एक हाफ लाईफ झालं तर 1/4चा अजून हाफ होणार, 1/8 होणार, 2चा क्यूब. हा बघा, 2 हाफ लाईफला 2चा स्क्वेअर झाला होता, 3 हाफला 2चा क्यूब होणार आहे. ओके, डिसइंटिग्रेट किती झाले रे, 7/8. कसं कळतं ना तुम्हाला, दोघांची ॲडिशन 1 यायला पाहिजे ना. हे रिमेनिंग आहे, 1 मधून रिमेनिंग मायनस करा, तुम्हाला हे मिळेल. पण तुम्ही एक काम करा ना, ह्या दोघांचा डिफरन्स किती आहे, 8 - 1 किती, 7. इथे 7/8, 4 - 1 3/4. ओके बाळांनो, मग मला सांगा 5 हाफ लाईफ जर झाले तर खाली 32 येणार ना. ओके, मी मध्ये 4 लिहिलं नाही, तुम्हाला माहित आहे 4 म्हणजे 1/16 होणार, पुन्हा 1/32. पण हे 32 डायरेक्ट कसं लिहिलं मी, कारण 5 हाफ लाईफ आहेत ना, म्हणजे 2⁵. आलं का लक्षात. बरं, 1/32 रिमेनिंग आहे, मग गेले किती, 31/32 डिसइंटिग्रेट झाले. ओके, मी तुम्हाला दाखवू का, लक्षात घ्या. जर पर्सेंटेज असतं तर 100%. ओके, मग बघा, एक हाफ लाईफ झाल्यानंतर 50% रिमेनिंग असणार आहेत आणि 50% जे आहेत ते डिसइंटिग्रेट झाले असणार आहेत, बरोबर आहे. 2 हाफ लाईफ झाल्यावर 50चे पण निम्मे होणार, म्हणजे 25% रिमेनिंग आहे, मग गेले किती, 75%. फेवरेट आहे. PYQ हुडकून बघा, तुम्हाला असं देतील की 75% डिसइंटिग्रेट होण्यासाठी 30 मिनिटं वेळ लागलाय. समजा किती मिनिटं, 30 मिनिटं. मग डोक्यात काय घ्यायचं की 75% डिसइंटिग्रेट होण्यासाठी 2 हाफ लाईफ लागतात. त्यांनी दिले 75% डिसइंटिग्रेट होण्यासाठी 30 मिनिटं लागतात. मग 2 हाफ लाईफची किंमत 30 मिनिटं असेल तर एक हाफ लाईफ 15 मिनिट. ओके, आता शांतपणे बघा, या व्हॅल्यूज पण तेवढ्याच महत्वाच्या आहेत. मग आता बघा, जेव्हा 3 हाफ लाईफ होणार इथं 12.5% राहणार. जेव्हा 4 हाफ लाईफ होणार 6.25 राहणार. जेव्हा 5 हाफ लाईफ होतील तेव्हा समथिंग काहीतरी होईल. अरे पण डिसइंटिग्रेट किती झाले. आता आपण एक काम करूया, 100 मधून 12.5 मायनस करूया. ओके, 87.5 डिसइंटिग्रेट झाले. ओके, आता 100 मधून मी 6.25 मायनस करतो. 0.25 म्हणजे इथं 0 घेऊया. बघा बघू. ओके, लक्षात घ्या. 93.75 म्हणूया आपण. 93.75 डिसइंटिग्रेट झालेत, लक्षात घ्या. ओके, बरोबर आहे. आता शांतपणे समजून घ्या, मी तुम्हाला तोंडी 1-2 प्रश्न सांगतो, ते तुम्हाला विचारतील 93.75 डिसइंटिग्रेट होण्यासाठी किती वेळ लागेल. आता ऐका माझा इश्यू काय होतं, मग मुलं असं सॉल्व्ह करतील 2.303/k log to the base 10 इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आणि कॉन्सन्ट्रेशन आफ्टर 6.25. हा होईल ना सॉल्व्ह. पण तसं नाही करायचं, हे स्टँडर्ड व्हॅल्यू आहेत, हे लक्षात घ्या. एवढं डिसइंटिग्रेट होतंय, एवढं शिल्लक राहते, त्याला 4 हाफ लाईफ लागत आहेत ना. तुम्हाला दिलंय काय, समजा 75% 30 मिनिटं, मग एक हाफ लाईफची व्हॅल्यू किती, 15 मिनिटं. मग एवढं 15 आणि 4 हाफ लाईफ म्हणजे 15 चौक 60 मिनिटं लागणार आहे. ओके, मग आता वेळ न घालवता, ओके, एवढा वेळ तुम्ही व्हिडिओ बघितला, तुमचं धन्यवाद. लक्षात घ्या. प्रॉब्लेम नंबर 27 फळ्यावर चेक करा. ओके, माझ्याकडं आज विद्याभारतीचं बुक आहे, हे पण बेस्टच आहे, लक्षात घ्या. सीईटीचे सगळेच बुक बेस्ट आहेत. 27 प्रॉब्लेम बघा. रेडिओ आयसोटोप हॅज हाफ लाईफ 5 वर्षाचा हाफ लाईफ दिलाय. फ्रॅक्शन ऑफ द ॲटम ऑफ दिस मटेरियल दॅट वुड डीके म्हणजे निघून गेले इन 15 इयर. 5 वर्षाचा हाफ लाईफ आहे, 15 वर्ष म्हणजे 3 हाफ लाईफ. 3 हाफ लाईफ नंतर एवढा डीके होतोय, एवढं शिल्लक आहे. मग डीके झालं किती, 7/8. ऑप्शन चेक करा, ऑप्शन सी करेक्ट दिलाय त्यांनी, बरोबर आहे 27. आता 28 चेक करा. 16 ग्रॅमचं सॅम्पल आहे. ओके, हाफ लाईफ 2 दिवसाचा आहे. चला, हाफ लाईफ 2 दिवसाचा आहे. ऐका माझ्याकडं आता इथं 1 आहे म्हणून मी 1 लिहिलं. माझ्याकडे 16 ग्रॅमचं सॅम्पल असेल तर मी इथं 16 लिहिणार, रिमेनिंग अमाऊंट काढायला, बरोबर आहे. आता त्यांनी काय विचारलंय की हाफ लाईफ 2 दिवसाचा आहे. हाफ लाईफ किती दिवसाचा आहे, 2 दिवसाचा हाफ लाईफ आहे. 28 मध्ये बघा 2 दिवस हाफ लाईफ आहे आणि 32 दिवसांनी ओके किती शिल्लक राहील असं त्यांनी विचारलेलं आहे. 16 ग्रॅम आहे ना बाळांनो, तसं ना सांगू का, लॉजिकली पण सॉल्व्ह होऊ शकतं. लक्षात घ्या. आन्सर बघा 28चं ऑप्शन चेक करा, ए येणार आहे. कारण बाळांनो 16 ग्रॅम सुरुवातीला आहे. ठीक आहे, सॉल्व्ह नाही करायचं मला बरं का हे.
32 हाफ लाईफ 2 दिवसाचा आहे. मग पहिलं बघा समजून घ्या, मी आता काय करतोय तुमच्यासाठी, लक्ष द्या. एक काम करूया आपण, आता समजून घ्या. 2 दिवसांनी 8 ग्रॅम शिल्लक असणार आहे, 4 दिवसांनी 4 ग्रॅम शिल्लक असणार आहे, 6 दिवसांनी 2 ग्रॅम शिल्लक असणार आहे, 8 दिवसांनी 1 ग्रॅम शिल्लक असणार आहे, अजून 10 दिवसांनी 0.5 ग्रॅम होणार आहे. आणि सगळे ऑप्शन जर बघितले ना बाळांनो, तर लेस दॅन 1 मिलीग्रॅम हाच ऑप्शन करेक्ट राहणार आहे, कारण ह्याच्या व्हॅल्यू पुन्हा कमी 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 होत जाणार आहे, कारण अजून आपल्याला 32व्या दिवसापर्यंत घ्यायचं आहे, लक्षात घ्या. पण समजून घ्या, आता ऍक्च्युली ना परत मला हा प्रॉब्लेम व्यवस्थित घेतला पाहिजे, कारण रिझन सांगतो तुम्हाला. जर आन्सरच हवा असेल तर तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. जेव्हा एक हाफ लाईफ होतोय 2 दिवस, तेव्हा शिल्लक राहणार 8 ग्रॅम, म्हणजे याला मी 2 न डिवाइड करतोय. जेव्हा मी अजून एक दुसरा हाफ लाईफ घेतोय, दुसरा हाफ लाईफ, म्हणजे मी इथं काय करणार, दुसऱ्या हाफ लाईफला जो सॅम्पल आहे त्याला 2च्या स्क्वेअरनं डिवाइड करणार, म्हणजे 4 न, म्हणजे ते 4 ग्रॅम होणार, बरोबर आहे. म्हणजे आता सांगू का, जेव्हा 32 दिवस होणार तेव्हा ते 16वा हाफ लाईफ असणार आहे. मग मला रिमेनिंग अमाऊंट काढण्यासाठी 2⁻16 केलं पाहिजे. ऍक्च्युली खूप मोठी व्हॅल्यू आहे ती, खाली करत बसू नका, डोकं वापरा. आता लास्टचा प्रॉब्लेम आहे 29 फळ्यावर, चेक करा. हाफ लाईफ 1600 वर्ष दिलाय. फ्रॅक्शन ऑफ अ सॅम्पल दॅट वुड रिमेन आफ्टर 6400, 4 हाफ लाईफ. 4 हाफ लाईफ नंतर बघा, एक लक्षात घ्या, आता परत मी घेतो. जेव्हा एक हाफ लाईफ 1/2 रिमेनिंग, 2 हाफ लाईफ 1/4 रिमेनिंग, 3 हाफ लाईफ 1/8 रिमेनिंग, 4 हाफ लाईफ 1/16 रिमेनिंग, 1/16. ऑप्शन डी करेक्ट आहे. बर, मग तुमच्या लक्षात आलं का की हाफ लाईफ मध्ये ना हे फॉर्म्युले इम्पॉर्टंट आहेतच, लक्षात घ्या. ह्याच्यावरून के फाइंड आउट करा, त्याचं पुढे यूज करा, हे इम्पॉर्टंट आहे केमिकल कायनेटिक्स मध्ये. पण मेन काय, तुम्हाला पर्सेंटेज फ्रॅक्शन असं आलं तोंडी होऊ शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग तुमचा सपोर्ट राहू दे. मगाशी मी बोललेलो तो विसरू नका. जमलं तर मी फोटोज अटॅच करेन आता लगेच. पण तुम्ही यश चव्हाण यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शन दिले त्या बघा, त्यांना सपोर्ट करा. जास्तीत जास्त सिनियर बरोबर तुमच्या हे सगळं शेअर करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.